दिस न्यूज इज को स्पॉन्सर्ड बाय अनघा एस्थेटिक्स एंड हेयर ट्रांसप्लांट सेंटर। सध्याच्या घडीला संपूर्ण भंडारा जिल्ह्यात धान कापणीचा हंगाम सुरू असून बहुतांश शेतकरी कामात व्यस्त असून आधी कापणी आणि त्यानंतर शेतात मळणीकरिता आपलं धान ठेवत आहे। मात्र दर हंगामात एक दोन अशा घटना घडतात की ज्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असतं। तर अशीच एक घटना मोहाडी तालुक्या अंतर्गत येत असलेल्या जांभोरा या गावात घडली असून येथील अल्पभूधारक शेतकरी चैनलाल बिसने यांचा शेतात मळणीकरिता ठेवलेले 4 एकरातील धान अज्ञात इसमानं जाळून टाकले। धान पूर्णतः जळून खाक झाल्यामुळे त्याचे तब्बल 1.5 लाखाचं मोठं नुकसान झालं। जणू त्याच्या तोंडपर्यंत आलेला घास कुणीतरी हिरावून घेतला। धान जळाल्याची माहिती मिळताच घटनास्थळी करडी पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच महसूल अधिकाऱ्यांनी भेट देऊन जळालेल्या धानाचा पंचनामा केला असून अधिक तपास करडी पोलीस करत आहेत। महाराष्ट्र TV24 साठी मुकेश कुमार भंडारा। क्या आपके हार्ट में ब्लॉकेजेस है पर बाईपास सर्जरी से डर लग रहा है? डोंट वरी, मुग्धा ईईसीपी एंड हार्ट केयर सेंटर लेकर आए हैं आपके लिए USFDA अप्रूव्ड ईईसीपी ट्रीटमेंट, जिससे 80-90% हार्ट ब्लॉकेजेस को क्लियर किया जाता है और बाईपास एवं एंजियोप्लास्टी जैसी सर्जरी को टाला जा सकता है। अधिक जानकारी के लिए आज ही विजिट करें मुग्धा ईईसीपी एंड हार्ट केयर सेंटर, उत्कर्ष उमंग अपार्टमेंट नियर माउंट कैरमल स्कूल, अजनी स्क्वायर, नागपुर।